हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोमल स्पेशल चॅनलमध्ये। आज इथे आपण बनवणार आहे खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी। इथे मी खोबरं घेतलेलं आहे असे स्लाइस करून, शेंगदाणे अर्धा वाटी, जिरं, धणे, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या 10-12, तीळ आणि आपल्याला लागणार आहे लाल तिखट। इथे आपण खोबरं, शेंगदाणे, धणे, जिरं, लसूण, तीळ हे भाजून छान वाटायचं आहे। कढई गरम आहे, आता आपण तेल घालूया। 1-1.5 चमचा तेल घालायचे इथे। तेल छान गरम झालेलं आहे, आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया। छान असे खरपूस आपल्याला शेंगदाणे इथे भाजायचे। बघा इथे शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत। आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता गॅस थोडासा स्लो करायचा आणि आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे। खोबरं जरासं असं चांगलं खरपूस परतून घ्यायचंय। खोबरं छान असं खरपूस परतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये धणे टाकूया, जिरं, तीळ, म्हणजे छान मसाले पण आपले भाजले जातील। बघ कसं चटचट आवाज येतोय तीळ भाजताना। आता मी इथे गॅस बंद करते, त्याच्यामध्ये लसूण पण टाकते आणि कढीपत्ता। हे मिश्रण छान आपल्याला असं थंड होऊन द्यायचंय, शेंगदाणे आणि हे खोबरं वगैरे, आणि नंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटायचंय। बघा हे मिश्रण छान आता आपल्याला इथे थंड होऊन द्यायचंय। गरम आहे अजून, एक 10 ते 15 मिनिटं पंख्याखाली ठेवून हे छान असं थंड होऊन मग आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचंय। बघा इथे मिश्रण आपलं छान असं थंड झालेलं आहे। आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया। हे सर्व मिश्रण आपण पहिल्यांदा ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर चटणी टाकून आणि मीठ टाकून थोडंसं अजून बारीक करायचं। बघा इथे मिश्रण असं बारीक वाटून झालेलं आहे ओबडधोबड। हे जास्तही बारीक नाही वाटले, मी तुम्हाला दाखवते। बऱ्यापैकी असं जाडसर आहे हे मिश्रण, कारण आपण अजून एकदा ह्याला फिरवणार आहे मिक्सरला चटणी आणि मीठ घालून। मी ती चटणी घालते, मीठ चवीनुसार, आणि हे आता आपण अजून एकदा फिरवून घेऊया मिक्सरला। बघा इथे आपली चटणी बारीक करून झालेली आहे। मी तुम्हाला इथे दाखवते मी कशी वाटली। बघा जास्तही बारीक नाही वाटलेली ही चटणी, ओबडधोबड अशी वाटलेली आहे, म्हणजे थोडं थोडं तुम्हाला असं ना याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे पण दिसतील। बघा जर तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल तर अशी चटणी करून घेतली तर ही 10-12 दिवस चांगली टिकते। बंद डब्यामध्ये ठेवायची आणि चपाती सोबत खायची। लहान मुलांना जर चपातीला तूप लावून त्याच्यावरती ही थोडीशी चटणी टाकून द्याल ना तर मुलं आवडीने खातील। आता आपण ही चटणी बाउलमध्ये काढून घेऊया। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील।